अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। वेंगुर्ला अवकाळी पावसानं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास शिरवलाय, कापून ठेवलेला भात पाण्याखाली गेलाय। याचा आढावा घेतलाय वेंगुर्ला करस्पॉन्डंट दीपेश परब यांनी। नमस्कार, कोकण सात लाईव्हमध्ये मी दीपेश परब आपलं स्वागत करतो। या ठिकाणी गेले 2 दिवस पडलेल्या पावसामुळे वेंगुर्ला तालुक्यात बऱ्याच ठिकाणी भात शेतीचं मोठं नुकसान झालेलं पाहायला मिळतंय। कापणी सुरू आहे, भात शेती कापणी सुरू आहे आणि कापून जे भाताची कणसं आहेत ती शेतात वाळत ठेवलेली होती शेतकऱ्यांनी आणि त्या संपूर्णपणे ते जे शेती आहे त्यात पाणी साचलेलं आहे आणि त्याच्यामुळे भात शेतीचं नुकसान झालेलं आहे। संपूर्णपणे भात जे आहे ते भिजलेलं आहे आणि अजूनपर्यंत सुद्धा गेले 2 दिवस हे पाऊस सुरू असल्यामुळे त्यामुळे पाणी हे साचून आहे संपूर्णपणे शेतात आणि त्यामुळे भात सुकतही नाही आहे। त्याच्यामुळे शेतकऱ्यांना मोठी चिंता लागलेली आहे की अचानक हातातोंडाशी आलेला घास हिरावतो की काय, असे सुद्धा प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण झालेला आहे। त्याचप्रमाणे काही शेती ही कापायची सुद्धा अजून शिल्लक आहे आणि या पावसामुळे ती पाणी साचल्यामुळे ती शेतात पडलेली आहे। त्याच्यामुळे कापायला सुद्धा मोठा अडथळा शेतकऱ्यांना होतोय। दिवाळी तोंडावर आहे आणि दिवाळीच्या अगोदर ही भात शेती शेतकरी आटोपती घेतात, मात्र अचानक ह्या 2 दिवस गेल्या पावसामुळे भात शेतीचं मोठं नुकसान आपल्याला पाहायला मिळते। संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याची ही परिस्थिती आहे आणि वेंगुर्ला तालुक्यातही अशाच प्रकारे ठिकठिकाणी ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते। पंचनामे होत आहेत, शेतकऱ्यांचे पंचनामे होत आहेत। त्याचप्रमाणे जो विमा काढलेला होता भात शेतीचा त्याचे सुद्धा पंचनामे होण्याची गरज आहे अशी शेतकऱ्यांकडून मागणी होते। विमा कंपनीकडूनही याबाबत तात्काळ कोणती पावले उचलण्याची गरज आहे। मात्र हे असं जरी असलं तरी संपूर्णपणे शेतीवर अवलंबून असलेल्या कुटुंबांना मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे की शेती जी शेवटी कापणीला आलेली जी शेती होती ती करायची, त्याच्यानंतर ती पूर्णपणे विकून आपला संपूर्णपणे वार्षिक जो उलाढाल आहे ती या शेतीवर त्यांची अवलंबून असते आणि अशातच ही शेवटच्या हातातोंडाशी आलेला घास आणि ह्या पावसामुळे जे काय नुकसान झालेलं आहे ते कशाप्रकारे भरून येईल याचा सुद्धा मोठा प्रश्न हा निर्माण झालेला आहे। आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत। काय सांगाल, आपली ही भात शेती आहे आणि या ठिकाणी मोठं नुकसान झालेलं आहे, काय सांगाल याबद्दल? हो, आता आमची ही बघा असं पाणी जवळजवळ पाणी बाहेर टाकलं तरी पाणी होत नाही। आता कुसतं आहे, जवळजवळ 2 दिवस पूर्ण झाले, अजून अजून 2-4 दिवस तर काय उचलण्याला भेटणार नाही, कारण सुकणार नाही। त्याच्यामुळे काय आता बरीचशी आमची नुकसान झाली आहे। लाडकेच हे इतकीच आमची शेती होती केली यंदा, पण ते काय खरं नाही, काय वाटत नाही अजून 4 दिवस काय सुकणार नाही, कारण पाऊलभर पाणी आहे शेतात। त्याच्यामुळे पाणी शेती आपल्याला काय खरं वाटत नाही, कारण फुगल्यामुळे गवत फुकट जाणार। मग हे या ठिकाणचे जे शेतात टाकलेले जे कणस आहेत ती उचलून दुसरीकडे घेऊन जाण्याचा काय मार्ग आहे? मार्गच काय नाही आहे याच्यावर। त्याच्यामुळे कांडाळू झाला, किती काढणार, जागाच नाही ना भेटायला, सर्व पाणी आहे, चारही बाजूला पाणी आहे। दुसरीकडे कुठे नेऊन सुकवायचं नाही, साधनच नाही। आणि मग आता हे भात सुकवायचं म्हणजे ऊन हे जेव्हा ऊन पडतं आणि हे पाणी जिरणार तेव्हा तर सुकणार, तोपर्यंत काहीच करू साधन नाही, तोपर्यंत त्याला कोंब वगैरे शकतात। अशा प्रकारे आपण या ठिकाणी बघू शकता, ते शेतात तुम्ही लांबूनच बघू शकतात की किती कशा पद्धतीने पाणी साचलेलं आहे। ही जी संपूर्णपणे जी कणसं आहेत ती पाण्यात गेलेली आहेत, त्याच्यामुळे हे पाणी ज्यावेळी जिरेल त्यावेळी ही सुकेल, त्यावेळी हे भात आपल्याला त्याची इतर जी पद्धत असते ती करायला मिळेल। हे आपण बघू शकतात की ते किती पद्धतीत पाणी आहे, आपल्याला शेतकरी दाखवत आहेत। हे बघा, हे किती पाणी आहे बघा, हे बघा, हे पाणी जसं हे काढलं तरी काय जागाच नाही सुकत घालायला, काय साधन नाही, कोंबीला काय गेले।
आणि असंच जर पाणी हे साचून राहिलं तर त्याला कोंब येणार आणि ते कोंब आलेल्या भाताचं काही उपयोग या शेतकऱ्यांना होणार नाही आहे। याची तात्काळ दखल जी आहे ती घेण्याची गरज आहे। शासनाने किंवा पंचनामे, विमा कंपनी असतील किंवा शासकीय यंत्रणा असेल यांनी हे पंचनामे याची करून याची दखल घेण्याची गरज आहे। कारण अजूनही पावसाचं वातावरण हे आपल्याला पाहायला मिळतं आहे। अजिबात ऊन या ठिकाणी दिसत नाही आहे। आपण हे वातावरण बघू शकतात, या ठिकाणी अजूनही पावसाचं वातावरण या ठिकाणी दिसतंय आणि दुपारनंतर पाऊस येण्याची शक्यता आहे। मात्र अशाच प्रकारे जर पाऊस सुरू राहिला आणि अशाच प्रकारे हे जर पाणी आटलं नाही तर शेतकऱ्यांनी या भात शेतीचं करायचं काय किंवा शेतकऱ्यांनी आपला वार्षिक उलाढाल किंवा वार्षिक उदरनिर्वाह कशा प्रकारे करायचा हा सुद्धा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय। अशा प्रकारे भात कापणी करून हे सुकवण्यासाठी शेतकऱ्यांनी शेतात ठेवलेलं होतं। सुकवल्यानंतर त्या भाताची इतर ज्या प्रकार आहे, इतर जे पुढे झोडणी असेल किंवा इतर जे प्रकार आहेत ते मळणी असेल, हे या पुढचे हे प्रकार होते। मात्र अशाच प्रकारे हे सुकले नसल्यामुळे आणि शेतातच राहिल्यामुळे आणि अवकाळी पाऊस पडल्यामुळे हे नुकसान या ठिकाणी झालेलं आहे। हे संपूर्णपणे मी शेतात आहे। हा मातोंड येथील भाग आहे, वेंगुर्ले तालुक्यातील मातोंड येथील नाटेलीवाडी येथील हा भाग आहे संपूर्ण आणि ह्या संपूर्ण भागात हे शेतकरी उदरनिर्वाह शेतीवरच चालतो। 12ही महिने हे शेतकरी शेती करतात आणि अशातच जर अशा प्रकारचं पावसाने त्या ठिकाणी त्यांच्यावर संकट ओढवलेलं आहे आणि याचा तात्काळ कुठेतरी शासनाने, शासकीय यंत्रणेने दखल घेऊन याचा पंचनामा करावा। त्याचप्रमाणे विमा कंपनी, विमा उतरलेला असेल तर विमा कंपनीने सुद्धा याची तात्काळ दखल घेऊन त्यांना दिवाळीपूर्वी किंवा दिवाळीपर्यंत त्यांना त्याची नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी शेतकऱ्यातून होते। कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।